एखादी गोष्ट तुम्ही अभ्यास केली, कधी शांत तुम्ही स्वतःला वेळ दिला का? असे बसले का? काय वाचलंय मी? विषय, टॉपिक, सब टॉपिक, त्याच्यातले प्रश्न, काय मुद्दे होते. फर्स्ट visualize in your mind. Close your eyes, visualize. Then remember. First you visualize, then remember. आठवून पहा. नाही आठवलं तर चिडचिड नका करू, शांत चित्तानं पुस्तक. काय होतं जगाचे आठवत नाही तुम्हाला? This is 6. First visualize your topic, subtopic, your subject, contents. Then try to remember it. अगर याद ना आ रहा है तो टेंशन मत लीजिएगा, शांत चित्ताने तो पाहता है. Visualize first. Visualize topic, subtopic, content. Just relax. Then try to remember it. Clear?